फिके चांदणे घर परसू ही सुने सुखे मुले मांजरा परी मुकी दर दोघांच्या मध्ये धुके तू गेल्यावर या वाटेने चिमणी देखील नच फिरके. कसं चित्र असतं बघा, खिडकी चिमणी काय आहे, जो कोणी दाणे टाकणारी असेल तरी, म्हणून चिमणी देखील नच फिरके. तू गेल्यावर या वाटेने चिमणी देखील नच फिरके. कसे अचानक झाले नकळे